काय नाही देवा काय मी फक्त कोणत्या तऱ्हेचं आहे ही योग्यता तू जाणतोय. अर्थ? माझ्यावर आलेला संकट देवा तू कारण देवादी भक्त आणि भक्ताधीन देव सौरभ तुझं हे आपल्या विश्वात चिरकाल टिकवायचंय. तुझं संकट आहे माझं संकट आहे. तुझा अपमान तो माझा अपमान आहे. हो देवा काय प्रथम मला वचन हवंय. वचन हा वचन हवंय. म्हणजे माझ्यावर तुझा विश्वास नाही. तसं नाही देवा हा. तरी मला वचन हवंय याच गोष्टीसाठी ज्यानं माझा धडपडे अपमान केला, ज्यानं या ब्राह्मणाची तुझ्या भक्ताची विडंबना केली. मला तुझ्यावरचा विश्वास उडालाय. देवा काय करशील तू? तुला वचन हवंय. हा मला वचन हवंय. हे घे वचन. हे वचन पूर्ण होईल. पूर्ण होईल. आता मुळीच खबरत नाही काय वाटलं त्याला. मला वचन देऊन देवा झाला. देवा नको नको ती विडंबना माशी केली. विटंबना म्हणजे काय झालं विडंबना देवा सांग हे काय ही दाढी होय काय म्हणाला माहितीये का? माझ्या नामचिंतनासाठी वाढवेलेली ही दाढी आहे. होय ना देवा मग काय म्हणाला तो? ही दाढी नसून बोकडाच्या मानेवरची आया म्हणाला. बोकड तू मला म्हणाला देवा. मी बोकड झालो की काय? मी बोकड झालो. हो हो एवढ्यावर थांबला नाही. तर हे पहा हे केश थांबा. देवा तुम्ही भक्ती करत असताना याला कधी मी स्पर्श केला नाही. तुझ्यासाठी आम्ही राखून ठेविलं. काय म्हणाला? हा केश सांभाळणं सोड. केशकराच्या मानेवरचा तू शिळा आहे. शिळा आहे. देवा सांग मी शिळ झालो की काय? सांग मध्ये मी शिळ झालो की काय? म्हणजे ही शिळाची आहे असं. हा. एवढ्यावर एवढ्यावर थांबलं नाही. देवा हे का? ही त्रिपुटी आहे. हा? ब्रह्मा विष्णू महेश अग्नी देवाच्या नावानं उघडलेलं भस्म आहे ते. मग ही सर्वसाधारण राख झाली की का? याला राख म्हणाला. एवढ्यावर थांबलं नाही. त्याला कळलं नाही. कळलं नाही. त्यावर न थांबता काय म्हणाला माहितीये? राखेत लोळणारा तू श्वान आहे. अशा राहिलं तर माझं या सतरक्ताची विटंबना कोणी केली असेल तर मग विश्वासच कुणी असणार. हा शिव या विनम्रतापूर्वक सांगतोय. ज्याला असं घडविलंय त्याला योग्य ते शासन केल्याशिवाय राहणार नाही. काय एवढ्यावर थांबलं नाही. आणखी सुद्धा काही म्हटलं. आणखी एवढ्यावर थांबला नाही देवा तो. अरे मला बेडूक सुद्धा म्हणाला. बेडूक आहे? हो बेडूक कधी म्हणाला. म्हणजे अशा तऱ्हेनं तो उन्मत्त झालाय. होय. त्याच्यासाठी मी प्रतिज्ञा केली. हा. काय म्हणायचंय तुला? त्याला शिल्लक ठेवायचं नाही. असे तुला हा. प्रतिज्ञा ऐकायचं. हा. काय करणार ते ऐकायचं. हा. गौरी आजपासून तिसऱ्या दिवसाचा सूर्यास्ताच्या धडापूर्वी ज्या उन्मत्तानं माझ्या या भक्तांची अशी विटंबना केली, नको त्या शब्दाला ज्याला नमन केलं तो मग कुणी असू द्या त्याला तिसऱ्या दिवसाचा सूर्यास्ताच्या धडापूर्वी त्यांची विटंबना अशी कोणी केली? देवा तुम्ही हे विचारलं का? तुम्ही प्रतिज्ञा करून मोकळे झालात. होय कोणी अपमान केला हे विचारामुळे प्रतिज्ञा का केली तुम्ही? हे असं कुणी म्हटलं केव्हा म्हटलं काही विचारलं हो एकतर्फी निर्णय घेण्याचा अगं, करता तुम्ही. माझा हा परम भक्त हा. त्यातल्या त्या ज्याला दिलेली दूषणं ऐकून माझा क्रोध अनावर झाला. म्हणून विचार दोन्ही बाजू ऐकून घ्यायला हवे. बघून म्हणून ते बघून जागृत होतात. हा. प्रतिज्ञाही केली बरं असो. समोरची व्यक्ती कोण होती? कोण तो असा उन्मत्त? सर्वसामान्य कोणी नाही. मग सर्वसामान्य असता तर त्याला मी क्षमाही केली असती. बरोबर आहे. तो कोण आहे माहिती आहे का? कोण तो एक असा? राजकर्ता. राजा. राजकर्त्यानं असं दुष्कृत्य केलंय माझ्या बाबतीत. राजाला असं म्हटलं. होय. तो राजकर्ता कोण माहिती आहे का? श्राद्धकेतू. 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 जेव्हा त्याला शिल्लक ठेवलं थांब सौरभ. तेव्हा सौरभ भावनेच्या भरात मी प्रतिज्ञा केली पण स्वेदकेतूचं नाव ऐकताच क्षणभर मन शासनकीत बनलं. कशामुळं? कारण तो सच्ची धार्मिक परोपकारी उदात्त तस्कराचा राजा त्याच्यातून बाबाचा लवलेश हे घडला नाही. आणि असं असताना
नाही. पण मी प्रतिज्ञा केली आहे. हा. केलेली प्रतिज्ञा पूर्ण करणं हे शिवाचं काम आहे. चला यात. मग ठीक आहे देवा. देवा ज्यानं माझ्यावर दंगल घडला, माझ्यावर अत्याचार केलाय, त्याला शिल्लक ठेवू नको देवा. केलेल्या प्रतिज्ञा मी पूर्ण व्हावी. मी मार्गपती सगळे त्यावेळी त्याचा ठाप होईल. त्यावेळी माझ्या मनाचा समाधान होईल. मी आतापूर्वी तुम्हाला म्हणाले होते, अगोदर तुम्ही ऐकून घेतलं, होय पण कोण कुणाचं हे ऐकलं नाही तुम्ही. गौरी. त्याचं नाव विचारलं नाही, तुम्ही प्रतिज्ञा करून मोकळे झालात. गौरीने प्रतिज्ञा तर केली आहे. हा? नाव ऐकाच मन थोडस साशंकित बांधलं, पण केलेली प्रतिज्ञा शिवाला पूर्ण करायला हवी. कारण शिव अक्षर जर खोटी ठरली तर हे विश्व लयाल. हो. तेव्हा शिव अक्षर तर हे खरं. तुमचं म्हणणं मी ग्राह्य म्हणण्याचं कर्तव्य करेन, नाही असं म्हणत नाही. हो. पण नाण्याला दोन बाजू असतात, दोन्ही पडताळून पाहायला हवे. बरोबर आहे. तुम्ही एकतर्फी निर्णय देण्याचं कर्तव्य का केला? तुम्ही वास्तविक विचार करायला हवा होता. काय म्हणलं? कारण त्याला जर पूर्णपणे विचारलं असं तुम्ही, तुझा अपमान कोणी केला? अहो श्वेत केतू हा तुमचा भक्त आहे हो. आणि त्याची पत्नी संध्यावली ही माझी भक्ती नाही. गौरी तुझं म्हणणं बरोबर आहे. शेत तू माझा परम भक्त आहे हा? आणि त्याची भार्या तुझी भक्ती नाही. पण असं जरी असं असेल तरी सुद्धा ज्यानं हा अन्याय केलाय, मला सांग, सामान्यहून सामान्य मनुष्य प्राणी चुकला त्याला क्षमा आहे, राजा चुकला तर त्याला क्षमा आहे. अहो पण मला सांगा, माणसाच्या हातून केवळ केवळ तरी एक चूक होते, पण एक चुकीला जर आपण क्षम्य केला असेल चालेल. 10 वेळा जर त्या चुका घडल्या असतील तर त्याला क्षम्य करता उपयोग होता. नाही गौरी, अज्ञान असेल तर त्याच्या अज्ञानाकडे पाहून मी क्षमा केली असती. नाही का शून्य व्यक्तीला हा विचार केला असता. न्याय हा सर्वांना सारखा, राजापासून रंगापर्यंत, देवापासून दानवापर्यंत, तो मग कुणी असू द्या, न्यायाच्या बाबतीत कसूर केलेली नाही. माझा भक्त असला असेल तरी मी प्रतिज्ञा केली आहे, मी पूर्ण. तुम्ही कदाचित म्हणला असाल, न्याय हा सर्वांना
काय झालं? यांना कशाला शी बायको नवऱ्याच्या तोंडाला खेळते, नवऱ्याशी भांडण करते, त्या बायकोची मला गरज नाही. चला म्हणजे तिला सांगतोय चला झाला. माझ्यावर राग नाही. तू असं भांडण केली तर जमलं तर असाच प्रकार होईल. आणि कधी या चरण सोडून मुळीच जाणार. मला पूर्ण अनुभव आहे. अगं म्हणून तुला मी माझ्या मस्तकावर सदैव ठेवले. या क्षणाला गौरीला प्रतिज्ञा केली आहे. गौरीला पहिलाच जगात पण गेले. चल आपल्याला इथं राजा बनते. साध होतो हा पण चटकन लक्षात आलं काय ते मी प्रतिज्ञा केली आहे, ती प्रतिज्ञा पूर्ण व्हायला हवी. कोण यासाठी? गंगा, यासाठी गौरीच्या राजापर्यंत पोहोचण्यापूर्वी राजा जगातून नाही सवायला हवे. तुम्ही केलेली प्रतिज्ञा सत्य व्हायला हवी. होय. म्हणूनच या क्षणाला पहा, काय? या क्षणाला शिवशंकर प्रत्यक्ष कशासाठी हे धर्मराज, जर तुझ्या या बापाचा कुणी अपमान केला तर तू काय करशील? अपमान कुणी केला विचारलास तू? नाही त्याला तर एकच तुमचा अपमान तो अपमान, तुमचा अपमान तो विश्वाचा अपमान. पण ज्यानं अपमान केलं त्याला शासन घडायला हवंय. हे धर्मा, माझा अपमान करणारी व्यक्ती त्रिभुवनात जन्माला आली नाही. होय ना? पण देवा अपमान कुणी केला तर काय करशील असं का म्हणालो? याला कारण माझ्याबद्दल किती आत्मविश्वास तुझा आहे हा? हे या गंगेला दाखवायचं होतं. आईसाठी होय, आईसाठी हे सारखी घडलं. फक्त श्री जबाबदारी तुम्ही मला दिलात. हा. ती जबाबदारी माझी नाही, ती तुमची आहे. पण माझ्यावर विश्वास ठेवला, साऱ्या देवतांना पटवून दिला की धर्म म्हणजे कुणी सामान्य नाही, धर्म आपल्या कार्य पूर्ण करू शकतो. सत्य जनाची धर्माचा आचरणात आणलो. विश्वास कुणी अधर्म केला तरी झाले, पण हा यम अधर्म करणार नाही म्हणून तुला धर्म म्हणून संभवला जातो. आणि त्याच धर्माला मी आतापर्यंत पावलं आणि उचलतो. त्याच धर्माच्या माध्यमाला जबाबदारी सोपवायची. मग असेल ती जबाबदारी पार पाडण्याची जबाबदारी माझी आहे. आताच तुला असाच व्यक्तीपर्यंत जायला हवे काय आणि किंवा राजा श्वेत के तुझ्या पंचप्राण हरण करायला हवे. राजा श्वेतकेतू यांचे पंचप्राण मग श्री चित्रगुप्ताची यादी निहाळे. चित्रगुप्ताच्या यादीनुसार राजा जर आपल्या पंचप्राण राम रामा. चित्रगुप्ताची यादी मिळाली असती, पण त्यात राजाचा मृत्यू नसेल तरी सुद्धा राजा मृत्युमुखी पडायला हवाय. श्री होय, दिवसाला 1.25 करण्याची घडामोड करण्याची जबाबदारी तुमची आहे. होय. आणि असं असताना ती जबाबदारी मी पार पाडतो आहे. फक्त मला एकच सांगा, तुमच्या आज्ञेनुसार हा धर्म पावलं उचलेल, पण कदाचित पुण्य किंवा पाप घडेल त्याला जबाबदार हे धर्मा, जे पाप पुण्य घडेल त्याला जबाबदार मी. मग कदाचित वेळ प्रग तुझ्या दोन भाषा आहेत, कालभाष आणि नागभाष. सर्वसामान्य माणसासाठी ज्या भाषेचा उपयोग करतो तो कालभाष, पण कदाचित न जाणारा कळायला पोहोचवलं होऊ शकते. नागभाषेचा उपयोग करावा लागला तरी चालेल, काय पण राजा मृत्युमुखी पडायला हवाय. होय ना? होय, मग तुमच्या आज्ञेनुसार कोणतीला कोणती उपाय योजना करून हा धर्म होय, आपलं काम पूर्ण तो नक्कीच करणार आहे. चल आपण आपल्याकडे अरे प्रयत्न केले तरी पण मला क्षमा करायला आणि मला
आपल्याला प्रणाम. नेहमी हर्षवर्धन वदनाला आशीर्वादाप्रमाणे आपले हात उंचावत होते, पण आज हात उंचावले नाहीत. प्रसन्न मुद्रांना मनोभ्रमाला उद्विग्न वाटू लागलाय. खिन्न मुद्राला असं करण्याची का आता? आम्हा वैताकडून काही चुकलंय का? नाही राजा, तू कदाचित नमस्काराला योग्य असेल, पण आशीर्वादाला पात्र नाही. होय राजा. देवर्षी सत्सद विवेक बुद्धीनं बाबरावाच्या स्नेह घेतो. हा कदाचित नमस्कार योग्य असेल, पण तो आशीर्वादाला पात्र नाही. मग कोण सानुचित कृत्य माझ्याकडे घडलं गेलं? कोण निंदनीय प्रकार मी घडविला आणि म्हणून या थोर ब्रह्मवृंदाच्या आशीर्वादाला मी पात्र नाही? मग ऐक इकडे. या 1-2 दिवसामध्ये तू कुठं गेला होतास? कशासाठी? अरण्यात एक वनचर निर्माण झाला. माझ्या तमाम जनतेला भयावह जीवन जगावं लागत होतं. अर्थात त्याच्या निर्मूलनार्थ मला अरण्यात जावं लागलं. पण प्रकार फार वेगळा घडला गेला की तो मायावी होता. त्याच्या माझ्या होणाऱ्या युद्धात त्याने अनेक रूपं घेतली. अखेर एका सिंहाचं रूप धारण करून तो दूरवर पळून गेला. त्याचा पाठलाग करत मी निघालो खरं, पण एवढा प्रकार काही वेगळा नाही. एक मांत एका झुडपाच्या आड बसले होते. परमेश्वराचे ध्यान धारण लावायला सूर्याची प्रखर किरण त्यांच्या केस कलापावर पडल्यामुळं मला केस कलाप सिंहाच्या आळेप्रमाणे वाटू लागले. आणि म्हणून मला वाटलं की तोच नरराक्षस जीवित रक्षणार्थ इथं छपून बसलाय. म्हणून धनुष्याची प्रतिष्ठा ओढली. बाण सोडणार तोच हा हा खाम क्षात्रवंता, हे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडले. मग पुढं माझं चुकलं, माझी चूक माझ्या ध्यानी आली आणि म्हणून मी क्षमेची याचना केली. पण ते क्षमा करायला काही कबूल नाही. काय म्हणतो? हर एक प्रयत्न मी केले, महत् प्रयास केले, पण क्षमा करायला तयार नाही. आणि म्हणून नाही ना जरा मी त्याला म्हणालो की तुम्ही साधू नव्हे, तुम्ही बंधू आहात. विभेद दृश्य मी त्यांना दिली. रूपांतर युद्धात झालं, त्याची परिणती प्रतिज्ञा झाली. मी प्रतिज्ञा केली की तुमच्याला जे होईल ते तुम्ही माझं हे राजा फसला. राजा ईश्वर तू आता जो योगीला स्वस्त बसणार आहे तर कैलास पर्वती भोळ्या देवाजवळ गेला. तुझ्या बाबतीत नको नको ते वाईट त्या देवाला सांगितलं आणि त्या देवानं खंगोन प्रतिज्ञा केली. तुझ्या बाबतीत 3 दिवसाचा भाडू असताना जाण्यापूर्वी त्याच्या सौख्यापासून प्रतिज्ञा करावी. 3ऱ्या दिवसाचा बोर वाजताना बरोबर राजा श्वेत घेतला.
नाही जाऊ देणार मी तुम्हाला. देवर्षी मान्य मला मरण मागितल्यानं मिळत नाही. टाळण्याचा प्रयत्न केला तर ते टळलं जात नाही आणि म्हणून त्या मरणाला अटळ असं म्हटलं जात. हो राजा. पण तेच मरण कुणासमोर कधीही सांगून उभं राहत नाही. पण आज तिसऱ्या दिवसाचा सूर्य असताना जाणार मी राजा देवाची प्रतिज्ञा, ही महादेवानं केलेली प्रतिज्ञा अवैधना तुम्ही कथन केला. देव पण देववाणीवर मला मात करायचे. अरे देववाणी ही अभंग आहे, ती केव्हाही भंग होणार संभवनीय. पण राजा श्वेत घेतो देववाणीवर मात करणार आहे. मोठं आश्चर्य वाटलं मला राजा. कोणत्या तऱ्हेनं देववाणी तू अभंग करणार आहे? देवर्षी आता या 3 दिवसात तरी लाजीरवाणाजीने मला का हवाय? 3 दिवसाची प्रतीक्षा करणार मी. मला माझं मरण स्वीकारायचंय आणि देवाची प्रतिज्ञा मला सत्य करायचंय. कोणत्या तऱ्हेनं? ऐका, तुम्ही सत्पात्र ब्राह्मण आहात. हो. ही दुःखद वार्ता तुम्ही कथन केलात. अर्थात या सर्वस्वाला जबाबदार तुम्ही आहात. म्हणून हे तुमचे पवित्र चरण आहेत. या तुमच्या पवित्र चरणावर नतमस्तक होऊन अविरत मोक्ष पदाच्या हव्यासानं झगडणारा राजा स्वेत घेतो. देवाची प्रतिज्ञा सत्य करण्यासाठी तुमच्या चरणावर आत्महत्या करत होता. पण ज्या व्यक्तीने आत्महत्या केली त्याला मोक्ष नाही. आणि दुसरं म्हणजे माझे पवित्र चरण अपवित्र होतील. मी पुण्यवंत आहे. हो, माझ्या मरणाने त्या पवित्र होणार नाही. तेही बरोबर आहे रे. देवर्षी आता प्रश्न आहे माझा तुम्हाला. कोणता? तुम्हाला काय म्हणतात? सज्जन तारक जगदोद्धारक. हो हो हो. सज्जनांचा उद्धार आणि दुर्जनांचा मृत्यूनंतर. आणि म्हणूनच माझी त्रिभुवनात पाय. मग मला सांगा, राजा श्वेत घेतो सज्जन आहे की दुर्जन आहे? अरे सज्जन. मग सज्जन तारक जगदोद्धारक या संज्ञेला तुम्ही पात्र झाला. मग ते तुमचं ब्रीत तुम्हाला आभार आभार राखायचं आहे की त्याला मोठ करायचं आहे? बरं केलं. फसवीलच राजा, मला फसवीलच. अरे मी सज्जन तारक आहे आणि तुला तारण्यासाठी मुद्दा म्हणून माझं इथपर्यंत आगमन झालंय. पण राजा, याच्यासाठी तुला साहस करावे लागते. ते वर्षी सांगा वाटेल साहस करायला मध्ये तुम्ही सांगाल ना ते करण्याची तयारी माझी. असाच देव घरामध्ये जा आणि पार्थिव लिंगाची स्थापना कर. एकनिष्ठतेने शिवशंकराची भक्ती कर. मृत्युंजय मंत्राचा जप कर. पाहूया तरी देवर्षी माझ्या देव घरात मी जावं. हो. सपत्नी हो. आणि उभयत मिळून पार्थिलिंगाची प्रस्थापना करून एक ताल तल्लीतीने अनुष्ठान मांडून त्या लिंगाची आमच्या कर्मी त्या लिंगाचं पूजन व्हायला हवंय, भक्ती व्हायला हवंय. आणि हे जर असं केलं असेल तर जरूर आमचा मृत्यू टाळणार आहे. असं जर असेल तर देव राजा बराच हुशार निघाला, पण राजाला तारणं हा माझा खरा धर्म आहे. पाहूया काय करतो.
आहेत काय सांगणार तुला म्हणजे अरे या कैलासाच्या ठिकाणी आज नको ते भांडण झालं कुणाचं पण सगळ्याच गोष्टी तुला सांगायला कसं तरी वाटतं रे का ग आई अरे विचार एकच करते कोणता अरे मी आज रागानं लाल बुंद झाले माझा क्रोध मला सहन होत नाहीये आई कारण माझ्या भक्तीच्या जे जीवनात आज घडविण्याचं कर्तव्य माझ्या नवऱ्यानं केलंय ते ऐकूनच मला वाईट वाटले पिताजीने बोलायला झाली हो. भक्तीच्या बाबतीला विचार केला या भक्तीचे सुखाचे संसार या आदिमायेनं केले त्यात माझ्या भक्तीच्या संसारात आज नको तो विझोड निर्माण करण्याचं कर्तव्य शंभू महादेवाने केलंय आई मला माहित आहे भक्तींच्या सुखासाठी तू काय काय करते हा, हा. मी प्रत्यक्षात पाहिलं पण तो संसार उद्ध्वस्त होण्यासाठी नेमकं काय घडविलं बाबांनी अरे कुणीतरी एक महंत हा आणि त्या महंतांचा अपमान झाला सौरभ महामुने हा असं कुणीतरी महंत आले होते आणि अखेर त्याचा अपमान झाला म्हणून तो तिथपर्यंत येण्याचं कर्तव्य त्या महंताने केलं नको नको त्या शब्दाने बोलण्याचं कर्तव्य केलं म्हणून रागाच्या भरात सौभाग्य देवतेने माझ्या प्रतिज्ञा करून मोकळे झाले की तो राजकथा तुमचा अपमान करणारा कुणी असू द्या त्याला 3 दिवसाच्या आत जगतवत्यापासून नष्ट करणार आहे आणि म्हणून त्यावेळी मी प्रतिज्ञा केली बोलेच ते काय? कुणाचे नको म्हणून नाही अरे पण मला सांग दोन्ही बाजू पडताना पाहायला नको हो का तर. त्याने अपमान का केला हे विचारायला हवं होतं की नाही राज करता तरी राणी एक निष्ठेने तुमची भक्ती करतात ती भक्ती तर तुझी आहे आणि म्हणून सांगते त्या भक्तिनीला मला सौभाग्य कायमचं द्यायचे आणि म्हणून मी प्रतिज्ञा केली की तिचं सौभाग्य मी कधी तिच्यापासून दूर होऊ देणार नाही अशी प्रतिज्ञा केली आहे मग आई इथं विचार करून काय त्याचा उपयोग म्हणजे? बाबांनी आपली प्रतिज्ञा सत्य करण्यासाठी कैलास बोलवून काय? धर्माला बोलविलं व्हायचं झालं काय? तेव्हा धर्माला सांगितलं तर राजकर्त्याचे प्राण हरण करून घेऊन म्हणजे अखेर आपली स्वतःची प्रतिज्ञा सत्य करून उतरण्यात नाही गेली आता शंभू महादेवाने धर्माला आज्ञा केली मग याच वेळी नारदा तिच्या संरक्षणाकरता मी स्वतः म्हणून तिथपर्यंत जाण्याचा कर्तव्य करेन. आता भांडण लागलंच खरं मग जरा वाढवूया देवर्षी नारद मुनीनं कथन केल्याप्रमाणे या देव घरात आमचं येणं झालंय या लिंगाची प्रस्तावना करून एक ताल तलितेने या देवतेच्या भजन पूजनात